नमस्कार मंडळी. तर आज मी तुम्हाला आमच्या मालवणी स्पेशल खोबऱ्याची कापं दाखवणार आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धती तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी तयारी करून घेतलेली आहे. तर आज तुम्हाला मी खोबऱ्याची कापं दाखवणार आहे मालवणी स्पेशल मध्ये. अं, तर हे बघा, आधी मी खोबरं असं किसून घेतलेलं आहे. ओलं खोबरं हे चांगलं किसून घेतलेलं आहे बघा, असं बारीक किसायचं आहे. तर आमच्या कोकणातली स्पेशल आहे खोबऱ्याची कापा. तर आज नक्की पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही, लाईव्ह पूर्ण. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब पण करा. हाय मॅम दिव्यांकर. तर मॅडम मी आता सुरुवात करते. खोबऱ्याची कापा बनवून दाखवते तुम्हाला. तर त्यासाठी मी आता आधी कॅमेरा सेट करून घेते. एकदम साध्या सोप्या पद्धतीने लवकर होणार आहे. आणि हे बघा, ह्यासाठी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर हे दोन मी नारळ घेतले होते, किसून घेतलेले आहेत. तुम्ही पाहिजे तर असे तुकडे करून तुम्ही मिक्सरला हे पण करू शकता, भरड सुद्धा करू शकता. तर चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन आला असाल तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला खोबऱ्याची कापं दाखवणार आहे. त्यासाठी मी साखर सुद्धा घेतलेली आहे आणि हे आहे खोबरं आणि आलं लसूण, हे सॉरी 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 हे घेतलेलं आहे, वेलची पावडर घेतलेली आहे. नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक सुद्धा करा. तर आता खोबऱ्याची कापा करून घेऊया आपण. तर त्यासाठी मी आता हे बघा, ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर हे ओलं खोबरं दोन मी अख्खे नारळ घेतले होते, ते किसून घेतले. आता हे आपल्याला मोजून घ्यायचे, कारण त्याच मापाने आपल्याला मग साखर सुद्धा घ्यायची मोजून. तर मी तुम्हाला दाखवते त्या पद्धतीत तुम्ही करायचे आहे. तर हे बघा, एक वाटी मोजलाय. आता ही दुसरी वाटी घेते. ही खोबऱ्याची कापा ना खूप छान लागतात. आणि हे बघा, दोन वाटी झालेल्या आहे. 3 वाटी. हे बघा, म्हणजे मोजून असे 4 वाटी भर आहे हे ओलं खोबरं. आता आपल्याला साखर घ्यायची. तर 4 वाटीला मी, आवाज येत आहे ना आणि दिसतंय ना, 4 वाटीला मी आधी ही बघा, 1 वाटी साखर ह्याच्यात मिक्स केली. 2 वाटी ही बघा, ही 3 वाटी साखर घ्यायची, 1 वाटी कमी घ्यायची साखर. आता आपल्याला ही काय करायचंय, हाताने चुरून घ्यायचंय.
तुम्ही पाहिजे त्याच्यापेक्षा थोडीशी साखर कमी घ्यायची तरी चालेल, पण सहजासहजी साखर असल्यामुळे ती खोबऱ्याची कापा व्यवस्थित होतात. आता ह्या हाताने चांगली चुरून घ्यायची. माझी आजी ह्या पद्धतीत करायची. आता भरपूर अशी खोबऱ्याची कापा वेगवेगळ्या पद्धतीत बनवली जाते, पण मेन जी पहिल्याची जी पूर्वीची माणसं जी बनवायची ती अशी ह्या पद्धतीत बनवायची. आता याच्यामध्ये बटाटा सुद्धा घालतात खोबऱ्याच्या कापामध्ये. ती सुद्धा तुम्हाला मी एकदा कापा करून दाखवते. पण खोबऱ्याची कापा जर तुमका करायची असाल तर तुम्ही अशी करायची, खूप छान लागते. आता ही हाताने चांगलं मी चुरून घेतले. आता ही खोबऱ्याची कापासाठी हे बघा, साखर सगळी मी मिक्स करून घेतली. कमेंट करा काही जाई. हे बघा, हाताने सगळी मी साखर ही मिक्स करून घेतली. नाही तर काही काही जण काय करतात, असं पाक करतात, तसं करायची नाही खोबऱ्याची कापा. खोबऱ्याची कापा ह्या पद्धतीत केली जातात. किंवा तुम्ही असं टोपामध्ये सगळं मिक्स करायचं आणि लगेच गॅसवर ठेवून पण केलात तरी काही हरकत नाहीये. पण माझी जी आजी करायची ती पद्धत तुम्हाला मी दाखवते. तर हे झालेलं आहे मिक्स. हे बघा, आता आपल्याला हे बघा. तर मी आता एक कढई घेते, त्यामध्ये घालून घेते. तुम्ही काही घ्या, पातेला घ्या, काय घ्यायचं. आता हे मी 2 नारळाचं करते. हे बघा, आता हे गॅसवर आपल्याला गरम करून घ्यायचं. तर कुठलीही रेसिपी मी तुम्हाला जास्त अशी लांबवून दाखवत नाही. कशी झटपट व्हायला पाहिजे ती रेसिपी ती तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आता आपल्याला ही चांगली ना बारीक गॅसवर, याला वेळ लागतं पण ह्या पद्धतीचीच करायची खोबऱ्याची कापा. आता ही खोबरं आणि साखर अशीच मिक्स करत राहायची. आज मी तुम्हाला खोबऱ्याची कापा दाखवते. आधी खोबरं आणि साखर मी मिक्स करून घेतले. 4 वाटी ओलं खोबऱ्यासाठी 3 वाटी मी साखर घेतली. तुम्ही पाहिजे तर साखर कमी करू शकता, पण खोबऱ्याची कापं व्यवस्थित होण्यासाठी आपल्याला साखर थोडी जास्तच लागते. खरं तर खोबरं जेवढं असतं तेवढी साखर घ्यायची असते, पण मी थोडी साखर कमी घेतलेली आहे. हे बघा, आता आपल्याला हे ह्या पद्धतीमध्ये आपल्याला ही साखर चांगली मिक्स करून घ्यायची. साखर चांगली वितळली पाहिजे. आता पाक वगैरे करायची काही गरज नाही, सगळं मिक्स करायचं. कमेंट करा प्लीज. काल तुम्हाला मी उकड्या तांदळाचे लाडू दाखवले. आज मी तुम्हाला आमच्या मालवणी स्पेशल खोबऱ्याची कापात सुद्धा दाखवते. उद्या कुठली तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी ती रेसिपी नक्की बनवेल. सगळं आपल्याला बारीक गॅसवरच करायचंय.
खोबऱ्याची कापं आपल्याला करायला 15-20 मिनिटं तरी लागतातच, कारण हे सगळं बारीक गॅसवर करावं लागतं. काल मी माझ्या लाईव्ह मध्ये मी उकड्या तांदळाचे लाडू दाखवले होते. आज मी तुम्हाला खोबऱ्याची कापं दाखवते. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर नवीन नवीन अशा मालवणी पद्धतीतल्या रेसिपी आहेत. फिश करी वगैरे ह्या माझ्या खूप छान रेसिपी आहेत. तुम्ही नक्की पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. तर बघा, जरा जरा आता ही साखर वितळायला आली आणि ह्या खोबऱ्याचा रंग सुद्धा आता आपल्याला चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. प्लीज कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. हे बघा, साखर आता वितळायला आली. आधी आपण 4 वाटी ओलं खोबरं, त्याच्यामध्ये 3 वाटी साखर घातली. ती हाताने आपण चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आमच्या कोकणातील स्पेशल मिठाई म्हणजे खोबऱ्याची कापा. खोबरं पाहिजे तर तुम्ही खोबऱ्याचे तुकडे करायचे आणि मग ते मिक्सरला लावायचे. फक्त जो पाठचा काळा भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आम्ही कसं विळीवरच करतो, त्याच्यामुळे जो सफेद सफेद भाग असतो तो आम्ही तसा घेतो. हे बघा, आणि काळसर जो भाग असतो आम्ही ते भाजक्या वाटणामध्ये घालून टाकतो, म्हणजे आमटीत वगैरे वापरतो. प्लीज कमेंट करा. काही प्रश्न असेल तर विचारू शकता. तर हे बघा, आता ही साखर पूर्ण अशी वितळायला आलेली. ह्यामध्ये जास्त आपल्याला असं काही खूप असं काही घातलं नाही तरी चालतं. फक्त 2-3 वस्तूच लागतात आणि लवकर होणारी अशी ही खोबऱ्याची कापा आहे. काल तुम्हाला मी उकड्या तांदळाचे लाडू दाखवले. आज ते आमच्या घरात संपले सुद्धा. तर उकड्या तांदळाचे लाडू म्हणजे एक नंबर लागतात. तरी पण तुम्हाला मी लाडू दाखवते. हे बघा, काल मी उकड्या तांदळाचे लाडू केले होते. तर नक्की माझ्या चॅनलवर जा आणि नक्की पहा, आवडतील तुम्हाला. हे बघा, मस्त अशी खायला खूप अप्रतिम आहे. हे बघा, साखर मस्त अशी वितळलेली आहे. आणि मी रेसिपी जास्त अशी लांबवत नाही, लवकर अशी झटपट कशी होईल रेसिपी ती तुम्हाला मी रेसिपी दाखवते. उद्या तुम्हाला कुठली रेसिपी जर बघायची असेल तर तुम्ही मला आमच्या कोकणातील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी नक्की उद्या बनवेल. तर आता ही साखर आता वितळायला आलेली आहे. बघा, खोबऱ्याची कापा आता वेगवेगळ्या पद्धतीत बनवतात, पण ही जी पारंपरिक जी पद्धत आहे ती तुम्हाला मी दाखवते. हे बघा, जास्त 15-20 मिनिटं लागतात ही साखरे खोबऱ्याची कापं करायला. कमेंट करा, प्लीज लाईक करा व्हिडिओला. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. माझ्या चॅनलवर नवीन नवीन अशा मालवणी रेसिपी
व्हिडिओ मी रेग्युलर घालतच असते त्या ह्याच्यामध्ये युट्यूब चॅनलवर. तर हे बघा, आता साखर पूर्ण अशी वितळलेली आहे. फक्त आता ह्याचा थोडासा खोबऱ्याचा कलर जर असा चेंज व्हायला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला मी खोबऱ्याची कापा, हे बघा, चार वाटी ओलं खोबरं, त्यासाठी 3 वाटी मी साखर घेतली. ज्या वाटीने आपण ओलं खोबरं मी मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला साखर सुद्धा मोजून घ्यायची. या 3च वस्तू अशा लागतात, म्हणजे साखर, वेलची पावडर आणि फक्त खोबरं, ओलं खोबरं. तुम्हाला ड्रायफ्रुट्स वगैरे घालायची काही गरज नाहीये. ही पारंपरिक पद्धत आहे. त्या पारंपरिक पद्धतीने तुम्ही खोबऱ्याची कापा केला तर नक्की तुम्हाला आवडतील. आमच्या कोकणातील मिठाईच आहे छानपैकी अशी. प्लीज लाईक करा. हे बघा, अजूनही आपल्याला 5 मिनिटं, अजून 5-7-8 मिनिटं तरी अजून लागणार ही व्यवस्थित मिक्स करून व्हायला. हे बघा, आणि ही आपल्याला मिक्सच करत राहायचंय, असं थांबवायचं नाही, तर करपू शकतं. हे बघा, 13 जण लाईव्ह मध्ये आहे आणि लाईक कोणी केलेलं नाहीये. कमेंट करा, प्लीज कमेंट करा. उद्या कुठली रेसिपी तुम्हाला बघायची आहे आमच्या कोकणातील ती मला कमेंटमध्ये सांगा. मी नक्की उद्या तुमच्यासाठी ती रेसिपी बनवेल. मालवणी स्पेशल रेसिपी आहे. घावणे, आंबोळ्या, शिरवाळे, खूप अशी पद्धती आहेत आमच्या मालवणी पद्धत. ज्या तुम्हाला येत नसतील परफेक्ट, तुम्ही मला नक्की सांगा. मी नक्की तुम्हाला त्या रेसिपी करून दाखवे. कमेंट करा, प्लीज कमेंट करा. लाईक सुद्धा करा चॅनलला, आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. तर हे बघा, आता खोबऱ्याची कापा आता तयार व्हायला आली. तरी अजून आपल्याला 5 मिनिटं ही चांगली मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत ज्या आपण म्हणजे ताटावर किंवा तुम्ही कशावर हे करा, त्याला तूप लावून घ्यायचे आपण आधीच, म्हणजे ते खोबऱ्याची कापा चांगले चिटकू नये म्हणून. मी तूप लावून घेतलंय ज्याच्यावर करणार आहे ते. खोबऱ्याची कापा ही जास्त जाड अशी करायची नाही, पातळच करायची, छान लागतात. लाईक करा प्लीज, आणि कमेंट सुद्धा करा. तुम्हाला जर मालवणी पद्धतीच्या कुठल्या रेसिपी पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलवर तुम्हाला भरपूर अशा रेसिपी बघायला भेटतील. तर तुम्ही सुचवा काय रेसिपी उद्या तुम्हाला बघायची असेल. तुम्हाला घावणे बघायचे असतील तर मी घावणे सुद्धा करून दाखवेन. घावणे आणि चटणी उद्याची रेसिपी तुम्हाला पाहिजे तर मी उद्या ती बनवेन. किंवा आंबोळी, पण आंबोळीचं पीठ करण्यासाठी 1 दिवस ठेवावं लागतं. पण तुम्हाला जर प्रमाण माहिती पाहिजे असेल तर मी ते प्रमाण दाखवते, आणि मग तुम्हाला डायरेक्टली तो बॅटर झाल्यानंतरच दाखवते. हे बघा, आता हे तयार व्हायला आलेलं आहे. हे बघा, मिक्स करत राहायचंय. प्लीज लाईक करा चॅनलला, आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. माझ्या चॅनलवर अशाच तुम्हाला मालवणी रेसिपी बघायला भेटत जाईल. आणि एकदा माझ्या चॅनलवर जाऊन रेसिपी पहा, तुम्हाला नक्की रेसिपी आवडतील.
तर ही खोबऱ्याची कापं बघा. आता अजून जरा 2 मिनिटं मी परतून घेते. जर तुम्हाला ही सेट झालंय की नाही तुम्हाला कसं कळायला पाहिजे, एका ताटामध्ये आपल्याला थोडंसं काढून घ्यायचं. त्याचा गोळा होतोय की नाही आपल्याला बघायचं. थोडंसं मी काढून घेते. हे बघा, थोडं थंड होऊन द्यायचं आणि मग तुम्हाला दाखवते. लाईक करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. तर बघा, आता आता ही साखर सगळी वितळलेली आहे आणि खोबरं सुद्धा चांगलं भाजून गेलेलं आहे. 4 वाटीला 3 वाटी साखर घातलेली आहे मी. आता हे बघा, हे मगाशी मी ठेवलेलं बघायचं. गरम आहे. नाही, अजून झालेलं नाहीये. थोडं अजून सेट होऊन द्यायचंय. दोन मिनिटं अजून मी परतून घेते. हे बघा, तर थोडंसं मी अजून काढून घेते आणि थंड करून घ्यायचंय आपल्याला. परंतु आपण हे मिक्स करत राहायचंय. हे झालेलं आहे आता. पण हे ताटात जे ठेवलेलं आहे ते बघूया गोळा होतोय की नाही, म्हणजे आपल्याला अंदाज बरोबर कळतो. हे झालेलं आहे. हे बघा, हा गोळा व्हायला लागलाय. हे बघा, जरा गरम असल्यामुळे, पण हे बघा गोळा होतोय बघा, म्हणजे हे झालेलं आहे. आता आपण हे काढून घ्यायचं, गॅस बंद करायचंय. गॅस बंद केल्यानंतर लगेच आपल्याला हे बघा, मी हे करून ठेवलेलं आहे, त्याला तूप लावून ठेवलंय, त्यावर लगेच घालायचंय, नाहीतर ते घट्ट होऊ शकतं. असं आपल्याला एकत्र असं घालून घ्यायचं पटकन. हे बघा, एक ताट घ्यायचंय. हे बघा, ह्याला ताटाला सुद्धा मी तूप लावलेलं आहे. हे आता सगळं आपल्याला सेट करून घ्यायचंय, पटकन करून घ्यायचंय. हे जर थंड झालं ना तर खोबऱ्याची कापं पडणार नाही. म्हणजे गरम असतानाच करायचंय पटापट. ताट घ्या, काही घ्या. प्रेस करायचंय. हे बघा, गरम आहे. तर हे बघा, असं थंड झालं ना की असं
साईडने हे बघा थंड झाल्यामुळे तुम्ही हे ताटावर सुद्धा करू शकता. तर आता हे सेट झालेलं आहे. हे बघा, तुम्ही पाहिजे ते हे गरम करून परत करू शकता. तर आता मी लगेच हे कट करून घेते. बाकीचा जर हा चुरा झालाय तुम्ही परत गरम करणार आणि परत त्याची एक बर्फी सेट करून घेणार. हे बघा, ह्याची मी परत एकदा सेट करून घेणार सगळं. एकाच टायमाला करू शकतो ताटामध्ये आणि पण मी आता ह्याच्यामध्ये केल्यामुळे याला चौरस आकार देते. बघा, परत हवं तर थोडं गरम करते. ताटामध्ये सुद्धा करून दाखवते तुम्हाला सेट करून. हे बघा झालेले. कारण हे गरम असतानाच कट करायचं, नाहीतर मग नंतर केला तर तुकडे होणार त्याचे. हे बघा, लगेच जसं थंड होते ना तसं ते. हे बघा, थोडं आता थंड होऊ द्या कारण कट करून घेतलेले आहेत मी. हे झालेलं आहे. आता हे थोडंच आहे ते परत एकदा गरम करूया आणि मग तुम्हाला अजून करून दाखवते. गॅस चालू करायचंय. वेलची पावडर मी घातली नव्हती मगाशी, पण आता ह्याच्यात थोडीशी घालते. ही नुसती सुद्धा अशी खोबऱ्याची कापा खूप छान लागतात. वेलची पावडर वगैरे घालायची तुम्हाला काही गरज पण नाहीये. मी सहजा कधी कधी अशीच करते. हे बघा, आता हे वितळून घ्यायचं आपल्याला परत. अशा ह्या पद्धतीमध्ये गरम करायचं. जर तुम्हाला वाटलं की तर ही एक खोबऱ्याची कापं तयार झाली. एकदा तुम्हाला मी ताटामध्ये सुद्धा सेट करून देत दाखवते. तर हे बघा, खोबऱ्याची कापा झालेली. थोडी थंड होऊ दे, मग मी तुम्हाला एक ताट घ्यायचं. ताटावर सुद्धा आपल्याला आता वितळायला आलेलं आहे. एक ताट घेऊया, त्याला सुद्धा आपण तेल किंवा तूप लावायचं आहे. चला आता मी बघा, या वितळून झालेलं आहे बघा. हे पण म्हणजे मिक्स झालेलं आहे, मेल्ट झालेलं आहे.
तर आता हे बघा, एक ताट घेतलेलं आहे. ताटाला सुद्धा मी थोडस तेल लावून घेतलंय. झालेलं आहे. आणि हे मग सारखंच करून घ्यायचं. ताटाला सुद्धा मी तेल थोडं लावून घेतलंय. हे आता काढायचंय आणि आपल्याला या पद्धतीमध्ये आपल्याला पटकन हे करून घ्यायचंय. याचं पहिल्या आधी पसरून घ्यायचंय बघा. एवढं आता हे थापून घ्यायचं आपल्याला या पद्धतीने. समजलं? म्हणजे जरा पसरून घ्यायचं त्याला. आणि मग हे बघा, मस्त अशी पातळ ही खोबऱ्याची कापा तयार होतात. झालेले आहे तर सेट करून. आमच्या इकडे ना अशी ही पाटावर कली जातात, पटकन होऊन जातात ती पण. आता त्यामध्ये मग अशी मी वेलची पावडर घालायला विसरली होती. आता हे सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं. गरम असतानाच कट करायचं आहे बघा. आणि नंतर थोडं थंड झालं की आपल्याला हे काढून, हे बघा, कुठलाही तुम्ही आकार द्यायला चालेल. झालेले थोडी थंड होऊ दे. ही बघा, ही तुम्हाला दाखवते आता मी. मस्त अशी सेट झालेली आहे. जरा थंड होऊन द्यायची, म्हणून ती गरम असतानाच आपल्याला कट करायची. आणि लवकर होतात. आमच्याकडे दिवाळीमध्ये सुद्धा केली जातात. आहे की नाही मस्त अशी खोबऱ्याची कापा. चुरा खायला नुसता सुद्धा छान लागतो.
तर तुम्ही हे परत गरम करून करू शकता, पण मी आता हे असंच हे चुरा खायला ठेवणार आहे. हा आयशा मॅम, कशा आहात? आज मी खोबऱ्याची कापा केली. तुम्ही कुठचे? तुम्हाला कसं पाठवून देऊ मॅडम? तुम्ही कुठे राहतात हे मला माहितीच नाहीये. तर ही बघा, ही पहिली खोबऱ्याची कापा मी केलेली आहे. हे बघा, तशी झालेली आहे. हे बघा, तुम्हाला एक मी हे पण करून दाखवते. ही बघा, ही आता दुसरी पण थंड झालेली आहे. तर ही सुद्धा तुम्हाला मी बघा काढून दाखवते. हे बघा, खोबऱ्याची कापा करायला वेळ लागत नाही. व्यवस्थित फक्त तुमचं प्रमाण असलं ना, की खोबऱ्याची कापा छान तयार होतात. फक्त लक्षात ठेवा, जर तुमचं तुम्ही केलात आणि अर्ध जर हे झालं तर परत थोडंसं गरम करायचं आपल्याला. हवं तर थोडंसं पाणी शिंपडायचं त्याच्यावर. हे बघा, तुम्ही ह्याला काजू कतरी सारखा पण आकार देऊ शकता, पण मी असे चौरसच आकार दिलेले. आमची आजी आहे ना, म्हणजे अशी भेट पाठवायची, म्हणजे खोबऱ्याची कापा आणि चणे असतात ना त्याचे लाडू मस्त लागतात. ते सुद्धा मी तुम्हाला एकदा करून दाखवेन. हरभऱ्याचे लाडू, उकडे तांदळाचे लाडू असे ती पाठवायची आम्हाला भेट. हे बघा, हे तयार आहे खोबऱ्याची कापा. हे बाकी जर तुम्हाला पाहिजे तर मी परत गरम करायचं आहे आणि परत हे करायचं आहे, किंवा एक मोठी अशी तुम्ही वडी तयार केली तरी काही हरकत नाही. एकदम अशा पद्धतीत तुम्हाला मी आज खोबऱ्याची कापा दाखवलीत. हे बघा, मस्त अशी झटपट होणारी खोबऱ्याची कापा आहे. तर नक्की ट्राय करा, आवडतील तुम्हाला. हे बघा, तुम्हाला हे बघा, हे बघा, खोबऱ्याची कापा मस्त अशी, जरा सुद्धा अशी घट वगैरे अशी बघा, मऊ अशी आहे. तर कशी वाटली खोबऱ्याची कापा? झटपट अशी करून दाखवली तुम्हाला. नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला पाहिजे तर काजू कतरीचा आकार देऊन तुम्ही केली तरी चालेल. मी चौरस आकाराची ही खोबऱ्याची कापा झटपट आमच्या मालवणी पद्धतीत तुम्हाला करून दाखवली. आवडली असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. चला, आपण अशाच भेटूया नवीन नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.